श्री स्वामी समर्थ. आज गुरुपारायणाचा 3रा दिवस. रस्त्यात येताना मस्त छोटी छोटी कुत्र्याची पिलं दिसली. म्हटलं चला आपण व्हिडिओ काढूया त्यांचा. त्यानंतर केंद्रामध्ये आले. सकाळी सकाळी एकदम फ्रेश वाटत होतं. मस्त केंद्रात सगळीकडे लाईट दिसत होत्या. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या, होमकुंडाचं दर्शन घेतलं. त्यानंतर स्वामींना म्हटलंय जे तुम्हाला माझ्याकडनं सेवा करायची ती करून घ्या. मस्त औदुंबराच्या झाडाखाली रांगोळी काढली. मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आली ते. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून स्वामींच्या समोर फुलांचं डेकोरेशन केलं. ते पण खूप छान झालंय. आणि या प्रकारे आम्ही तुम्हाला पण जेवढी तुम्हाला जशी वाटेल तशी या पारायणाच्या काळात, या पारायण सप्ताहात तुम्हाला जशी पाहिजे तशी सेवा करा.